सुंदर अनुभव आहे. तर आश्रमामधली व्यवस्था कशी असते त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आश्रमांमध्ये जी व्यवस्था असते, आता आश्रम हं, 3-4 प्रकारचे असतात. हं, काही आश्रम असे असतात की ज्या हं, ठिकाणी साधू संत महंत हं, त्या आश्रमामध्ये त्या हं, आश्रमाचं संचालन करतात. हं. तर त्या ठिकाणी एक भक्तिमय वातावरण असते, एक शिस्त वेगळ्या प्रकारची असते. बरं. काही आश्रम असे असतात की ते मंदिरामध्ये असतात, हं, किंवा एक रामाचं मंदिर आहे आणि रामाच्या मंदिरामध्ये हं. जो सभामंडप आहे, त्या सभामंडपामध्ये आसन लावण्याची व्यवस्था आपली असते. अशा प्रकारचे आश्रम असतात. काही आपण आश्रम असे म्हणतो की ते फक्त अन्नक्षेत्र आहेत. त्या ठिकाणी भोजनाची सकाळची संध्याकाळची व्यवस्था गावकरी करतात. अशा हं. प्रकारचे काही आश्रम आहेत. आणि काही आश्रम असे आहेत की ज्या ठिकाणी गृहस्थ आश्रम आपण म्हणू शकतो, किंवा एखादा गृहस्थ आहे तर त्याला परिक्रमावासियांची व्यवस्था करायची आहे, तर तो त्याच्या घरामध्ये वासियांची व्यवस्था करतो. आणि असे गृहस्थ आश्रम आपल्याला शुद्ध पाणीमध्ये बघायला मिळतात. आपल्याला मंडलामध्ये बघायला मिळतात. आपल्याला उत्तर तटावरती, दक्षिण तटावरती दोन्ही पण साईडने हे आश्रम आपल्याला बघायला मिळतात. बरं. तर मंदिरांमधल्या आश्रमाची व्यवस्था वेगळी असते. जे साधू संत ज्या आश्रमामध्ये राहतात तिथली व्यवस्था थोडी वेगळी असते. अन्नक्षेत्रातली व्यवस्था वेगळी असते आणि गृहस्थ आश्रमातली व्यवस्था वेगळी असते. काही ठिकाणी आदिवासी लोक म्हणजे पावरा समाज वगैरे जे आहेत, तर ते लोक स्वतःच्या घरीच व्यवस्था करतात. म्हणजे समजा त्या गावामध्ये हं, 15-20 परिक्रमावासी आले, हं, तर 2 परिक्रमावासी यांच्या घरी, 4 हं, परिक्रमावासी त्यांच्या घरी. हं. तर जशी मय्याची इच्छा असेल तशा तसं. प्रकारची आपली व्यवस्था मय्या त्या ठिकाणी त्या आश्रमांमध्ये करत बरं. असते. तर सगळ्या आश्रमांची व्यवस्था वेगळी वेगळी असते. बरोबर. परिक्रमा करताना तुम्हाला असा कधी क्षण आला की अर्धवट थांबवावी असं वाटलं तुम्हाला? की आता आपल्याच्याने होत नाही, परिक्रमा आपण करताना, सोडूया असं? हो, नाही असा परिक्रमा करताना अर्धवट हं, थांबवावी असे क्षण प्रत्येकावरच येतात. हं. कारण की मैया परीक्षा बघत परीक्षा. असते हं, प्रत्येकाची. हा, मैया परीक्षा बघत असते. कारण तिच्या हं, शाळेमध्ये आपण जेव्हा जातो, तर हं, एक शिक्षिकेच्या भूमिकेमध्ये ती आपली परीक्षा त्या ठिकाणी मैया बघतच हं, असते. हं. परंतु आपला संकल्प जर मजबूत असला आणि मैयाला जर आपण सर्व समर्पित जर आपण हो. झालो त्या ठिकाणी, तर मैया आपल्याला चालवते पण. बरोबर. कारण की बरेचदा असं होते परिक्रमेमध्ये चालताना, किंवा एखाद्या दिवशी आपण जास्त चालतो, किंवा एखाद्या दिवशी चढउतार खूप जास्त असतात, किंवा हं. एखाद्या दिवशी आपली तब्येत खराब असते तरी पण आपण चालत असतो. हो. तर तेव्हा त्या आश्रमात गेल्यानंतर संध्याकाळी पूजा वगैरे आपली झाली की असं वाटतं की बा उद्या माझ्याकडून 10 पावलं पण चालणं होणार नाही, अशी आपली अवस्था असते. पण जेव्हा झोपेतून सकाळी जेव्हा उठतो, तर तेव्हा अशी मानसिकता बनते की बा आपलं शरीर पूर्णच्या पूर्ण ऊर्जेनं भरलेलं आहे आणि काल मी समजा इतकं चाललो, पण याच्यापेक्षा पण मी जास्त चालू शकतो. अशी एक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये आपसुकच त्या ठिकाणी निर्माण होत असते. हा अनुभव मी बरोबर. कित्येकदा घेतलेला आहे. बरोबर. बरेचदा असं होते की घरून फोन येतो, किंवा तब्येत एखाद्याची खराब आहे कुटुंबातल्या व्यक्तीची, असा फोन येतो. तर तेव्हा पण अर्धवट थांबवावी असे प्रसंग बऱ्याचशा लोकांवर येत असतात. त्या अ, अ, ही जर गोष्ट पाहिली तर मी नशीबवान आहे. कारण की माझ्या पत्नीने मला असा कोणताच फोन नाही केला की बा हं. घरी अशा प्रकारचं काही बरोबर. एखादं काम अडचण. म्हणलेलं आहे, किंवा थोडी तब्येत खराब आहे. ती मयेची कृपाच माझ्यावर झालेली आहे. हं. तर मला तर असा फोन नाही आला, पण बऱ्याच लोकांना असे फोन येतात की बा अर्धवट परिक्रमा सोडून त्यांना घराकडे जावं लागते. बरोबर. त्यानंतर एकदा माझ्यावर असा प्रसंग आला होता थांबवण्याचा, की मी मंडला जंगलातून चाललो होतो. हं. आता मंड मंडला ज मंडला जे ठिकाण आहे, तर त्या ठिकाणी नर्मदा जयंती साजरी केल्यानंतर आम्ही 5-6 परिक्रमावासी होतो. आम्ही निर्णय घेतला की बा सगळे लोक शहापूर मार्गे जातात, म्हणजे शॉर्टकटनी जातात, हं. डांबर रोडनी जातात, पण आपण मात्र मंडला मार्गाने परिक्रमा केली पाहिजे. हं. कारण की मैयाचं खरं रूप जे आहे, ते मंडलामध्ये मैयाचं सुंदर. खरं सौंदर्य जे आहे, हं. मैयाची खरी शुद्धता जी आहे, हं. मैयाचे खरे व्हायब्रेशन जे आहेत, तर ते हं. मंडला मार्गाने आपल्याला जाणवतील. तर म्हणून 70-80 किलोमीटर फेरा का असेना, पण आपण त्या मंडला मार्गाने जाऊ असा निर्णय घेतला होता. तर मंडला अ, अ, च्या घाटावर, हनुमान घाटावरती नर्मदा जयंतीचा उत्सव साजरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मग आम्ही मंडला मार्गेच लागलो. हं. तर कारिया टोला गेला, हं. लिंगा गेलं, त्यानंतर चिमका टोला नावाचं एक गाव लागते, त्या ठिकाणी पण हं. आश्रम आहे. त्यानंतर चकदेही लागते, फळकी संगम लागतो,
बसगडी लागते, कुटरई घाट लागतो, त्यानंतर कन्हेरी लागते, टाकिन घाट लागते, राखी लागते, विक्रमपूर लागते आणि त्यानंतर नूनखा नंतर जोगी टिकरिया. तर अशा प्रकारचा तो मंडलातून तर मंडलामध्ये चालताना काय झालं की तिसऱ्या दिवशी नर्मदा मैयाच्या किनारी मी चाललो होतो. त्या ठिकाणी नर्मदा मैया उथळ वाहते, कुठे संथ वाहते, कुठे कुठे उथळ वाहते, कुठे धबधब्याप्रमाणे वाहते आणि खूपच चांगल्या प्रकारचं सौंदर्य त्या ठिकाणी आहे. एकदम स्वच्छ वातावरण त्या ठिकाणी, 100% ऑक्सिजन युक्त हवा त्या ठिकाणी आणि दाट झाडी, जंगल आणि खूप मस्त वाटते त्या वातावरणामधून फिरताना. तर मी परिक्रमेमध्ये असताना काठाकाठानी चाललो होतो. माझ्यासोबतचे जे सहकारी परिक्रमावासी होते तर ते समोर निघून गेले होते आणि मी त्या वातावरणाचा आनंद घेत नर्मदे हरचा जप करत करत सगळ्यांच्या मागे चाललो होतो. तर सागवानचे झाडं खूप आहेत त्या जंगलामध्ये, म्हणजे नर्मदेच्या किनारीच जंगल आहे, तर सागवानचे झाडं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि पानझड खूप झाली होती त्या पिरियडमध्ये. पानं सगळे खाली आले होते आणि चालताना असा कचर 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 असा आवाज येत होता आणि माझ्या पायामध्ये कॅनव्हासचा बूट होता. तर कॅनव्हासचा बूट घालून मी चालून आलो होतो. मी माझ्या मस्तीत चालून आलो होतो. नर्मदा मैया 3 फुटावरून 2 फुटावरूनच वाहत होती, एकदम निर्मळ पाणी घेऊन. आणि कधी वरते पाहणं, कधी पक्ष्याचा आवाज ऐकणं, कधी आपल्या मस्तीत चालणं, कधी नर्मदा जप करणं, असं मी त्या पूर्ण परिक्रमेचा आनंद घेत घेत मस्तपैकी ऊर्जावान होऊन चालत होतो. आणि चालताना काय झालं की चालताना एक सागवानची मुळी होती, सागवानच्या झाडाची मुळी होती, ती अर्धवट तुटलेली मुळी होती ती, आणि मी थोडा स्पीडने चालत होतो, म्हणजे माझ्या चालण्याला गती मी दिली होती, कारण की माझ्या समोरचे सहकारी समोर गेले होते. तर ती मुळी जी आहे तर ती मुळी डायरेक्ट माझ्या डाव्या पायामध्ये घुसून गेली, बुटामध्ये घुसून गेली. म्हणजे एवढा मजबूत तो कॅनव्हासचा बूट जो होता पॅरागॉनचा, त्या बुटाला फाडून ती मुळी माझ्या पायाच्या आतमध्ये घुसली होती. आणि जेव्हा तो पाय माझ्या त्या मुळीवर आदळला, जेव्हा ती मुळी घुसली, तर तेव्हा माझ्या हातामध्ये व्यासदंड होता आणि खाली पूर्णच्या पूर्ण मोठे मोठे खडक होते. तर त्या व्यासदंडाचं म्हणजे माझा तोल गेला व्यासदंडावरती आणि व्यासदंड मी माझी पाठीवरती सॅक असा मी तोंडावरती आदळलो समोर त्या दगडावरती. पण तोंडावर जेव्हा आदळलो तर तेव्हा मी छातीवर पडलो. तोंडाला वगैरे माझ्या मार लागला नाही, मी छातीवर पडलो आणि छातीवर पडल्यानंतर माझ्या कानातून वेगळ्या प्रकारचे आवाज आले आणि असं बेशुद्ध अवस्था तर नाही म्हणता येणार त्याला, पण असं त्या अवस्थेत मी चालला गेलो आणि खूप जोरदार तो मार लागला होता, म्हणजे मुकामार खूप जोरदार मार लागला होता. तर त्या अवस्थेतून मी जेव्हा बाहेर आलो 2-3 मिनिटांमध्ये, 2-3 मिनिटांमध्ये बाहेर आल्यानंतर पाहिलं तर मी थोडा उठण्याचा प्रयत्न केला. मी पहिले सरळ झालो आणि सरळ होऊन उठण्याचा मी जेव्हा प्रयत्न केला तर मी पाहिलं की बा आपण जिवंत आहे. सगळ्यात पहिली तर मी अनुभूती घेतली की बा मी जिवंत आहे. आणि जेव्हा असं वाटलं की बा आपण जिवंत आहे तर त्या ठिकाणी नंतर मी डोक्याला हात लावला माझ्या, किंवा कुठे आपल्या कपाळाला डोक्याला कुठं मार लागला आहे का. तर मी पाहिलं की बा डोक्याला कुठं मार लागलेला माझ्या नव्हता. नंतर मग मी माझा उजवा पाय हलवला, म्हटलं आपला पाय वगैरे काही फ्रॅक्चर नाही आहे, पाय हा इकडला ठीक आहे. नंतर डाव्या पायाला तर मला मार लागला होताच, तर डावा पाय तो असा हालू पण देत नव्हता मला. पण तरी पण मी थोडासा असा उठून बसण्याचा प्रयत्न केला. कठीण होतं उठून बसणं, पण तिथे कोणीच नव्हतं आजूबाजूला, फक्त मैया होती बाजूला. तर उठलो मी तिथून. उठल्यानंतर पाहिलं तर बूट पूर्ण फाटलेला आहे आणि बुटामध्ये मुळी पूर्ण घुसलेली आहे. तर माझं पूर्ण बॅलन्स गेलो होतं, कारण पाठीवरती सॅग होती, जवळपास 9 किलो वजन पाठीमध्ये होतं, हातात व्यासदंड होता आणि तो व्यासदंड त्या दगडावरून घसरला होता माझा. तर त्याच्यामुळे माझा पूर्ण तोल गेला होता आणि दुसऱ्या पायाला स्पीड होतं चालताना आणि एका पायाला पूर्ण ब्रेक लागला होता. तर त्याच्यामुळे तो ऍक्सिडेंट माझा झाला होता, अपघात झाला होता तिथे. तर मग मी जेव्हा पाहिलं तर माझ्याकडे ऑर्थो स्प्रे होता एक मेडिकल मधला. तर तो मी बूट काढला, मोजे काढले, ऑर्थो स्प्रे त्याच्यावर मी केला, जखमीवर केला आणि ऑर्थो स्प्रे केल्यानंतर परत पायात मोजा घातला, बूट घातला, त्या फाटक्या बुटामध्येच माझा पाय मी ठेवला. म्हटलं बा बूट आपण सोबतच घेऊ. आणि उठून उभा राहण्याचा मी प्रयत्न जेव्हा केला तर माझ्याकडून चालणंच नव्हतं होत. मग बाजूनं मैया वाहत होती, तर मैयाला मी म्हटलं मैया, माझ्याकडून काही चूक झाली असन तर मला माफ कर, अशा प्रकारची कडक शिक्षा काही मला तू देऊ नको. मी तुझ्या भरोशावरच या ठिकाणी परिक्रमेमध्ये आलो आहे. तूच मला माझ्या पायामध्ये बळ दे, चालण्याची शक्ती दे.
आणि परत मैयाला नमस्कार करून मी एक पाऊल समोर टाकला, दुसरं पाऊल समोर टाकलं, तिसरं पाऊल समोर टाकलं. तर माझ्यासोबत एक माझे गुजराती बाबा होते, ज्यांचं नाव सोलंकी नाव आहे त्यांचं, जसवंतराय सोलंकी. ते बरेच दिवसापासून माझ्यासोबत, आम्ही दोघं सोबत झोपायचो, आम्ही दोघं सोबतच स्नानाला जायचो, आम्ही दोघं सोबतच पूजा करायचो. तर ते जसवंतराय सोलंकी माझ्या थोडे समोर गेले होते. तर काही अंतर चालून गेल्यानंतर मग बरं त्या ठिकाणी रेंज पण नव्हती, कोणाला फोन करतो म्हटलं तर त्या ठिकाणी रेंज पण नव्हती. तर गुजराती बाबा समोर थांबले होते की बा हा मागे आहे मागे राहायला. पडलेला, तर थोडा वेळ थांबून जाऊ आपण, मागे राहायला येतो. बरं. तर ते एका दगडावरती बसले होते, त्यांनी समाधी लावली होती. मला बाबा दिसले, त्यांच्याकडे मी गेलो, त्यांना सांगितलं, म्हटलं बाबाजी, म्हटलं मुझे बहुत, मैं वहां पे जोर से गिरा हूं. तर ते म्हणे मी तुमचा हात धरतो, तुम्ही चला. पण मी त्यांना हात धरू दिला नाही. त्यांनी मग मला नर्मदेचं स्वच्छ पाणी मला त्यांनी प्यायला दिलं. आणि ते पाणी पिल्यानंतर मग मी फक्त पाय हा टेकवायचो, डावा पाय जो आहे ना हा फक्त टेकवायचो, आणि याच्या आधारे उजव्या पाणी चालवतो, डावा पाय टेकवायचो, उजव्या पाणी चालवतो. म्हणजे या पायावर मी कोणता भार यूज दिला नाही, कारण की पाय टेकवला की एकदम चमक उठायची. असं वाटायचं की बा आता पूर्णच्या पूर्ण वेदना होत होत्या पूर्ण शरीरामध्ये. असं करत करत संध्याकाळी आम्ही एका आश्रमामध्ये पोहोचलो. प्रचंड थंडी होती, खूप जबरदस्त थंडी होती त्या आश्रमामध्ये. तर तिथे पोहोचलो. तिथे पोहोचल्यानंतर त्या महाराजांनी आम्हाला सांगितलं, म्हणे बा आप आ तो गए हो, वैसे तो यहाँ पे बहुत कम लोग आते हैं, आप आते गए हो, और यहाँ पे 10 किलोमीटर तक लाईन बी नाही आहे, म्हणजे इलेक्ट्रिसिटी पण त्या ठिकाणी 10 किलोमीटर पर्यंत नाही आहे, मोबाईलला कोणत्या प्रकारची रेंज नाही आहे. ते बाबाजी धुनी पेटून समोर बसले होते. मग त्यांनी पितळीच्या गंजामध्ये आम्हाला कोरा चहा करून दिला. तो चहा पिलो. चहा पिल्यानंतर त्या बाबांना मी सांगितलं, म्हणलं बाबाजी कुछ दवाई जडीबुटी होंगे तो दीजिए लगाने के लिए. तर त्यांनी ते बिबा जो असते ना, बिबा, तो बिबा त्या धुनीवर गरम केला. इसका तेल बोले आप लगा लो बोले. आणि तिथे धुनीच्या जवळच मग ब्लँकेट घेऊन रात्रभर झोपलो. सकाळी उठून पाहतो तर तो ते बोट पूर्णच्या पूर्ण सुजलं होतं, ते पूर्णचे पूर्ण बधीर झालं होतं. त्याच्यामध्ये वेदना जशा तशाच होत्या. आणि नंतर मग परत संकल्प तो होता चालायचाच. मग मी गुजराती बाबांना म्हटलं बाबाजी आप आगे चले जाओ, क्योंकि मुझे अभी मेरे से वो जो स्पीड से चलना चाहिए वो स्पीड से मुझसे चलना नहीं होता. बाबाजी म्हणे मैं भी धीरे धीरे आपके साथ में आता बोले, मैं ये जंगल में आपको अकेले छोड़ने वाला हूँ नहीं. तर त्यांनी मग मला साथ दिला, सोबत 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 सोबत. पण मला मग नंतर काय झालं की दीड पायावर चालायची सवय होऊन गेली होती, कारण की बाकीचे परिक्रमावासी स्पीडनी जायचे, तर मला पण दीड पायाने चालायची मग सवय होऊन गेली होती. पण वेदना खूप होत होत्या, वेदना खूप व्हायच्या. नंतर बसल्यानंतर थोडासा आराम वाटायचा. असं करता करता 4-5 दिवस तो औषध उपचार त्याच्यावर झालाच नाही, कारण की लाईनच, इलेक्ट्रिसिटी सुद्धा नाही आहे, मोबाईलचा टावरच नाही आहे, तर तिथे आपल्याला मेडिकलची सोय भेटणार आहे. मग नंतर मध्ये एक ते शेगावचे परिक्रमावासी होते, त्यांनी मला एक पेन किलर दिली. त्या दिवशी मला पेन किलरचा असर उतरेपर्यंत मला चालता आलं. पण जसा पेन किलरचा असर उतरला तर तसं मला अजून तो त्रास सुरू होऊन गेला. तर तो त्रास शेवटपर्यंत माझ्यासोबत मग होता, फक्त तो कमी कमी होत गेला. शेवटपर्यंत त्या पायावरचा कोणत्याच प्रकारचा उपचार झाला नाही. पुढे एका आश्रमात अजून गेलो होतो 8-10 दिवसानंतर. त्या ठिकाणी मला हळद गरम करून त्यांनी दिली होती. तर त्याच्यामुळे मला थोडंसं अजून रिलीफ मिळाला होता, म्हणजे बरं वाटलं होतं. पण पूर्णपणे मला बरं वाटलं नाही, कारण की तो मार खूप जबरदस्त मार लागला होता. त्याच्यावरून वेळ पण खूप जास्त निघून गेला होता. तर नंतर जी माझी 1000 किलोमीटरची परिक्रमा जी झाली, तर ती जवळपास दीड पायावरच झालेली आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर मला त्याचा त्रास झाला, पण दीड पायावरच माझी परिक्रमा झाली. तर हा एक प्रसंग माझ्या त्या परिक्रमेमध्ये आला होता की बा थांबवावी का. म्हणजे तुम्ही प्रसंग विचारला म्हणून सांगितलं, पण माझ्या मनामध्ये 1% सुद्धा विचार नाही आला की बा परिक्रमा आपण थांबवली पाहिजे, कारण की तो मैयासोबत संकल्प केलेला होता मी, आणि मैयाला मी समर्पित झालो होतो. म्हणजे बा तूच चालव, तूच माझ्या पायामध्ये शक्ती दे, तूच या माझ्या पायामध्ये बळ दे, आणि तूच माझा संकल्प अधिक मजबूत करून मला चालव. अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये त्या वेळेस जागृत झाली होती. मस्त. तर जंगलामध्ये तुम्हाला कोणी गूढ व्यक्ती किंवा कोण गूढ माणसं भेटली होती का, रस्ता दाखवण्यासाठी किंवा मार्गदर्शन करण्यासाठी, असा कधी अनुभव आला? हो, असा एकदा मला अनुभव आलेला आहे. थंडी तर नर्मदाच्या तटावर असतेच. आणि त्या दिवशी 8 फेब्रुवारी होती. 8 फेब्रुवारीचा दिवस आहे.
आणि 8 फेब्रुवारीला मी आणि माझ्यासोबत ते गुजराती बाबा आम्ही दोघे जण डोंगरगावरून निघालो. नंतर आम्ही धुमगडला आलो. धुमगडवरून नंतर मग शंकराचार्यांचा तिथे त्या ठिकाणी आश्रम आहे, त्या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर हिरण नदीचा संगम लागतो, तर त्या संगमावरून आम्ही नावीतून पार करून हिरापूरकडे गेलो, जोगीपुरा गेलो, पावला गेलो, बेलखेडी गेलो, बरफटी गेलो. आणि बरफटीला गेल्यानंतर 4 वाजलेले होते जवळपास. तर 4 वाजले होते, तर बरफटीला गेल्यानंतर मग एका व्यक्तीच्या ओट्यावर आम्ही बसलो त्या गावामध्ये. मला चहाची तलफ आली होती, मला चहा पाहिजे होता. तर तिथल्या मैया बाहेर आल्या, त्यांनी दार उघडलं आणि बाबाजी बोले आपको पाणी वगैरे कुछ चाहिए क्या? म्हटलं दीजिए, म्हटलं पाणी पाणी चाहिए म्हटलं आम्ही. तर मग त्यांनी चहा पण आणला, पाणी पण पिलो, चहा पण पिलो. 10-20 मिनिटं तिथं आम्ही विश्राम केला. आणि त्या ठिकाणी मी त्यांना विचारलं, म्हटलं बा समोरचा आश्रम कोणता आहे? तर गावातल्या 2-3 लोकांनी मला सांगितलं, म्हणे बा कुळा नावाचा एक समोर, आप बोले ये गांव में से बाहर निकलेंगे ना, मैया किनारा लगेगा और मैया किनारे से बोले पगडंडी रास्ता है बोले खेत में से, तो आपको बोले बाएं हाथ पे बोले वो आश्रम दिख ही जाता है, वो मोहनी बाबा का आश्रम है और यहाँ से ज्यादा 2-2.5 किलोमीटर दूरी पर है. आता त्या दिवशी आनंद झाला. म्हटलं बा 4 आता वाजलेले आहेत, 2 तासामध्ये 2.5 तास 2 किलोमीटर आहे, 1 तासामध्ये म्हटलं आपण आश्रमामध्ये पोहोचून जातो, म्हणजे 5 वाजेपर्यंत आपण आश्रमामध्ये पोहोचून जातो असं मनाची वाटलं. आणि आता वेळ आहे तर बा हळू झाला, मैयाच्या किनाऱ्याचा पूर्णच्या पूर्ण आनंद घ्या. तर मी आणि गुजराती बाबा, मी समोर आणि गुजराती बाबा मागे, आम्ही 2 जण मस्तपैकी छान नर्मदे हरदा जप करत करत प्रवाह पाहत, संत प्रवाह पाहत नर्मदा मैयाचा मस्त आनंदात चाललो होतो. आणि आनंदात चालता चालता मग तो आश्रम काही दिसला नाही मोहनी बाबांचा. डावीकडे बा तो आश्रम आहे, जहाँ से मैया मूर्ति है वहीं पे अगर आप देखोगे बाईं ओर तो आपको आश्रम दिख जाएगा, असं आम्हाला सांगितलं होतं. आता ते 2 किलोमीटर होऊन गेले, 3 किलोमीटर होऊन गेले, 4 किलोमीटर होऊन गेले, कदाचित 5 पण किलोमीटर झाले असतील. समोर जाणं सुरू, आणि असं करता करता 6:30 वाजले. बाजूला 2 फुटावरून मैया वाहत होती, आम्ही गव्हाच्या शेतामध्ये उभे होतो, कंबरभर पर्यंत गहू आला होता, मोबाईल चार्ज नव्हता आणि समोरचं काही दिसत नव्हतं. रातकिडे जागृत झाले होते आणि थोडीशी भयावह असं वातावरण त्या ठिकाणी म्हणजे होतं. कारण की संध्याकाळच्या वेळेस रातकिडे जेव्हा ओरडतात ना, आपण जेव्हा तिथे एकटेच असतो, तर तेव्हा ती हुरहुर मनाला वेगळ्या प्रकारची वाटत असते. तर मी मागे पाहिलं गुजराती बाबांकडे, तर गुजराती बाबांच्या चेहऱ्यावर पण थोडीशी मला भीती जाणवली. आता 6:30 वाजले, अंधाराला लागलं होतं, प्रचंड कडाक्याची थंडी, आणि त्या दिवशी अमावस्येची रात्र होती ती. तर मग पुस्तकामध्ये वाचलं होतं आणि व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की बा जेव्हा तुम्ही तुमच्या काकुळतेने मैयाचा धावा करता, तर तेव्हा मैया आपल्याला रस्ता दाखवत असते. तर मी खूप मोठ्याने म्हणजे बेंबीच्या देठापासून नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर, 4ही पण दिशेने मी नर्मदे हर केलं. आणि एकदा नाही, दोनदा नाही, 3दा केलं. त्याच्यामध्ये पण 10 मिनिटं आमची निघून गेले. पण तिथे कोणीच नव्हतं, निर्मनुष्य होता पूर्णच्या पूर्ण रस्ता तो. आणि ते गव्हाच्या ओंबीवर दवबिंदू आले होते, थंडी वाढून राहिली होती, धोतर पूर्ण त्या दवबिंदूमुळे ओलं झालं होतं, खालचा रस्ता पूर्ण चिखलाचा होता, बाजूला नर्मदा मैया वाहत होती, रातखेडे ओरडून राहिले होते. आता करावं तर काय करावं, लाईट एकही पण दिसत नव्हता. मग समोर माझं लक्ष गेलं, एका झाडाखाली एक पांढरुका कपडे घातलेला व्यक्ती मला आहे असं वाटलं. तर समोर मग मी थोडस धावतच गेलो, त्याच्याकडे धावत गेलो आणि त्यांना म्हटलं बाबाजी नर्मदे हर. तर त्यांनी माझ्याकडे पाहिलं आणि त्यांनी नर्मदे हर वगैरे काही नाही म्हटलं. तर मी त्यांना सांगितली माझी कथा. म्हटलं बाबाजी, म्हटलं हम वो पिछला जो गांव है बरपटी, वहां से हम निकले और हमें बताया गया कि पास में ही आश्रम है, लेकिन वो आश्रम अभी तक दिखा नहीं है और अभी तो रात हो गई, अभी तो रुकने के लिए कहाँ पे तो भी व्यवस्था हमें चाहिए. तर त्यांनी माझ्याकडे खालपासून वरपर्यंत आमच्या दुकानाकडे त्यांनी पाहिलं, तरी पण तो काही बोलला नाही. तर मग परत मी त्याला विनवणी केली, म्हटलं बाबाजी आप कुछ तो भी हमें समझाइए, कुछ तो भी मार्ग दिखाइए, कहाँ पे कुछ व्यवस्था होती है क्या. मग तो बोलायला लागला. तो म्हणे आप जो रास्ते से आ गए वो रास्ते से आप पीछे चले जाओ, बोले वो आपका आश्रम पीछे छूट गया बोले मोनी बाबा का.
आता मी मनातल्या मनात म्हटलं आपण मोठ्या मुश्किलनं या पांढरुक्या कपड्या असलेल्या माणसाकडे आपण या ठिकाणी आलो, या व्यक्तीकडे आपण आलो आणि रातकिडे ओरडून राहिले. ज्या रस्त्याने आपण आलेलो आहोत त्या रस्त्यावर चिखल आहे, खरंय. बाजूला नर्मदा मयामध्ये अथांग पाणी आहे खरंय. आणि जायचं तर कसं जायचं, तो आश्रम पण आपल्याला माहित नाही बरोबर. कुठं येतो. म्हणजे येताना रस्ता आम्हाला दिसला नाही, बरोबर. परत जाताना कसा दिसतो, अंधार किती होईल. बरोबर. तर मी अशा प्रकारचे प्रश्न त्या व्यक्तीसमोर थोडे मांडले, तर तो व्यक्ती माझ्याकडे त्यांनी परत पाहिलं. तो लाकडं गोळा करून आला होता. त्यांनी परत माझ्याकडे पाहिलं आणि मला काय म्हणे, समोर म्हणे तो एक आपको बोले वो झाड़ पेड़ दिखता है बोले सामने, वहां से एक पगडंडी ऊपर जाती है बोले, वहां पे ऊपर जाके दरोगा जी का एक घर लगेगा बोले आपको, वहां पे एक दरोगा जी है बोले, वो दरोगा जी से पूछो बोले की वहां पे वो रहने देते हैं क्या. आता तो एकच पर्याय फक्त आमच्याकडे शिल्लक राहिला होता. मी एवढं काही हरकत नाही. आम्ही समोर गेलो, समोर गेल्यानंतर एक झाड दिसलं, त्या झाडाच्या बाजूने एक पगदंडी पहाडावर चालली होती आणि पहाड म्हणजे कसा खडी चढाई होती ती. तर तेवढ्या अंधारामध्ये खडी चढाई, तो मुरमाड रस्ता पूर्णच्या पूर्ण तो. तर दोनदा तर मी त्या सॅक घेऊन त्या ठिकाणी दंड घेऊन पडलो, कारण की समोर काही दिसत नव्हतं, मोबाईलची बॅटरी डिस्चार्ज झालेली होती. कसं तरी जीव मुठीत घेऊन त्या पहाडावर त्या वरती चढलो आणि वरती चढल्यानंतर मग जेव्हा समोर पाहिलं तर कुत्रा भुकत होता एक. कारण की त्या बाबांनी मला सांगितलं होतं, बोले कुत्ता भुकने की आवाज वहीं से आ रही, बोले आपको वहीं जाना है बोले. वो दरोगा जी का बोले घर है, वहां पे अगर आपको रुकने दिया तो आपने रुक जाना, नहीं तो फिर बोले मुझे पता नहीं बोले फिर क्या है तो. तर त्या गेल्यानंतर तुरड्याचं कंपाऊंड होतं, तुरड्याचं कंपाऊंड दिसलं मला, माझ्या जीवात जीव आला आणि कंपाऊंडच्या एक ते गेट जे असते ते गेट मी उघडलं आणि नर्मदे हर बाबाजी केलं. कारण की त्या अंगणामध्ये शेकोडी पडलेली होती आणि पाठमोरा एक व्यक्ती त्या शेकोडीच्या जवळ बसून हात शेकत होता. तर त्या ठिकाणी त्या शेकोडीच्या जवळ मी जेव्हा गेलो आणि पाठमोऱ्या बाबांना मी जेव्हा नर्मदे हर केलं, म्हटलं बाबाजी, आता मला तर वाटलं हा दरोगाजी आहे. म्हटलं बाबाजी हम मतलब रास्ता भटक गए और मतलब रात भर के लिए हमें कुछ तो भी यहाँ पे रहने के लिए रुकने के लिए सहारा चाहिए. तर त्यांचा आवाज असा आला तिथून, बोले आप भटके हुए नहीं हो, आप सही जगह पे आए हो. बोले महाराज, बोले यहाँ पे बैठिए, हाथ सेकिए, ठंड बहुत ज्यादा है, चाय पाणी पिजिए, बाद में हम बात करेंगे. तर जेव्हा मग मी त्या शेकोटीच्या जवळ सॅक ठेवल्यानंतर बसलो मी आणि गुजराती बाबा, आणि तेव्हा मी चेहऱ्याकडे त्याच्या पाहिलं तर तोच व्यक्ती होता जो खाली लाकडं गोळा करून आला होता. आता लाकडं गोळा करून आलेला व्यक्ती आमच्या आधी आला कसा, एवढं मोठं लाकडाचं उचलून आमच्या आधी आलं कसा, हे मला कोळं होतं, कारण की रस्ता एकच होता, तो आम्हाला पुढे क्रॉस झाला नाही. आणि जेव्हा मी त्या झाडाच्या जवळ गेलो होतो, त्यांनी सांगितलं की बाबा इथून पगदंड रस्ता वरती आहे, तिथून मी जेव्हा पाहिलं तर तेव्हा पण तो लाकडाचा गोळा करून आला होता. आणि नंतर आम्ही जेव्हा वरती चढून गेलो तर आमच्या आधी येऊन लाकडाचं ओझं आमच्या आधी ठेवून ते शेकोटी जवळ पाठमोरे बसले पण होते, हात शेकून राहिले होते. त्यांचं नाव होतं जांबुवंत. मग जेव्हा मी त्यांना चहा पिल्यानंतर नाव विचारलं तर त्यांनी सांगितलं जांबुवंत मेरा नाम है बोले, और कई सालों से बोले मैं यहाँ पे अकेला ही यहाँ पे रहता हूँ बोले. मेरी फैमिली थी बोले, वो फैमिली गुजर गई, परमात्मा के यहाँ पे गई, लेकिन 3 बिटिया थी, तो 2 बिटिया की शादी हो गई और एक बिटिया और मैं, हम यहाँ पे दोनों साथ में रहते हैं. और आप बोले हाथ सेक लो, बाद में हाथ पैर धो लो, और चाय पीने के बाद में फिर आपकी पूजा वगैरह जो करनी है वो पूजा करो, और मेरी बिटिया बोले भोजन तब तक बना देगी. तर त्यांच्या झोपडीमध्ये लाईन नव्हती, एक FM रेडिओ चालू होता. FM रेडिओ चालू असताना त्याच्या मुलींनी वांग्याची भाजी केली, पोळ्या केल्या, भात केला, आम्हाला वाढून दिलं आणि त्यांनी सांगितलं की बा पिछले मौनी अमावस्या से भी ज्यादा प्रचंड थंडी होती, मौनी अमावस्या होती, प्रचंड थंडी होती. 11 वाजेपर्यंत आम्ही तिथे हात शकत बसलो, कारण की अंथरुणात जायची हिंमतच होत नव्हती. 2 ब्लँकेट घेऊन पण ते थंडी दमणार नाही हे 100% माहित होतं. पण कसं तरी मग त्या अंथरुणामध्ये गेलो. भोजन झाल्यानंतर 3 वाजता खडखड ते कुत्रे, त्यांच्याकडे 3-4 कुत्रे त्यांनी पाळलेले होते, ते कुत्रे आमच्या अंथरुणात येऊन झोपले होते. मी जेव्हा डोळे उघडले तर ते कुत्रच माझ्या बाजूला येऊन झोपलं होतं तिथलं. तर मग माझी झोपायची इच्छा झाली नाही, पण त्या जांबुवंतांनी ओळखलं की बा यांना काही झोप व्यवस्थित लागून नाही आली, तर त्यांनी ते रात्रभर शेकोटी पेटतीच ठेवली होती आणि मला सांगितलं म्हणे वहां पे बोरा है बोले, और वहां पे बैठ के बोले आप मस्त पैकी अंग सेकलो बोले महाराज. तर मग असं करता करता सकाळी उजाडलं आणि जेव्हा नर्मदा मैयाकडे पाहिलं तर नर्मदा मैयातून वाफ निघून राहिली होती, अशी खूप खोल होती मैया, तिथून वाफ निघून राहिली होती.
सकाळी म्हटलं स्नान करून काही आपण निघू नये, कारण की अमावस्या दिवस होता आणि समोर सर्व घाटावर बुवा स्नान करू. हम्म. कारण की थोडं ऊन पडल्यानंतर स्नान बरं. केलं तर जरा बरं बरं वाटल, असा बरं. मनामध्ये दुसरा विचार होता. तर त्यांनी 2-3दा आम्हाला सकाळी चहा पाजला. सकाळी हम्म. चहा पाजल्यानंतर मग त्या मुलीला मी खाऊ दिला. त्या मुलीचं लग्न जुळलेलं होतं. मी म्हटलं, बा हे कन्यादान म्हणून ठेव. ते घेतच नव्हती. मी म्हटलं, बा मी तुझ्या वडिलांप्रमाणेच आहे, हे कन्यादान म्हणून ठेव. त्या मुलीने मग ते पैसे घेतले. नमस्कार वगैरे झाला, नर्मदेवर झालं. आणि जेव्हा सॅग घेऊन त्याच रस्त्याने आम्ही जेव्हा खाली उतरलो, तर तेव्हा देव आठवले. म्हटलं रात्री आपण या मार्गाने आलोच कसं? हा. कारण की इतक्या उंच टेकडीवर म्हटलं खडी चढाई आपण चढलो कशी? आजच हम्म. मला आश्चर्य वाटत होतं की बा मयानी कसं चढवलं, मयाने तो बरं. व्यक्ती कसा भेटवला. आणि त्या व्यक्तीला मी जेव्हा विचारलं क्यों, म्हटलं बाबाजी आप नीचे मिले थे, लकड़ी आप जमा कर रहे थे, तो बोले इतने सालों से मैं यहाँ पे रह रहा हूँ, हम्म. मैं बोले पीछे जो जंगल है वो पीछे के जंगल से मैं हमेशा लकड़ी लाता हूँ, हम्म. लेकिन आज मुझे क्या बुद्धि सूझी कि हम्म. पहली बार मैं मैया के किनारे लकड़ी जमा करने के लिए गया था, हो सकता है बोले मैया ने आपके लिए मुझे भेजा होगा. तर अशा प्रकारचा पण एक अनुभव जो आहे, बरं. तर अशा प्रकारचा अनुभव मला त्या ठिकाणी म्हणजे गूढ व्यक्ती होता माझ्याकरता हा. तो. हा. आणि हा, तर ते गूढ गूढ गोष्टच मला तुम्हाला हम्म. सांगायची होती. तर अशा प्रकारचा बरं. अनुभव मला आला. बरं. त्यांनी रस्ता पण दाखवला, मार्गदर्शन पण केलं, मुक्कामाची व्यवस्था पण केली आणि ते बरं. कोणत्या मार्गाने आले हे अजूनही पण गूढ आहे. हा. ते खालून वरती कोणत्या मार्गाने आले हे बरं. अजूनही पण गूढ आहे. मी त्यांना बरं. प्रश्न विचारला, पण ते बोले हा. आप उसमें घुसो मत बोले, वो बोले मैया जाने और हम जाने. आता होऊ शकते ती मैयाच साक्षर असेल. बरं. असं. तुम्हाला तर अशा प्रकारचा अनुभव मला. छान अनुभव आहे. तुम्हाला परिक्रमेत अश्वत्थामा भेटला असं वाटलं का? म्हणजे असा अनुभव वाटला का अं, की अश्वत्थामा भेटला तुम्हाला असं? मी अश्वत्थामा च्या बद्दल काही गोष्टी ऐकल्या होत्या हम्म. व्हिडिओमध्ये, पुस्तकामध्ये पण वाचलं होतं मी. हम्म. परंतु शूलपाणी जंगलामध्ये बा अश्वत्थामा भेटतात असं मी ऐकवत होतो माझ्या. परंतु मला अश्वत्थामा नाही भेटले, हम्म. दर्शन पण नाही झालं. हम्म. आणि नंतर मी जेव्हा त्याचा विचार करतो, तर तेव्हा असं वाटतं की बा आपली पात्रता त्यांना भेटण्याची नाही आहे. हम्म. तर कदाचित त्याच्यामुळे त्यांनी मला दर्शन दिलं नसेल. हम्म. पण मला असं दूरदूरपर्यंत मला म्हणजे असं जाणवलं पण नाही अश्वत्थामा हे आहेत किंवा ते आहेत. तर बरं. मला अश्वत्थामाचं दर्शन झालं बरोबर. परिक्रमेमध्ये. हम्म. पूर्ण प्रवासामध्ये परिक्रमेमध्ये तुम्हाला स्वतःच्या स्वभावात काय बदल जाणवला? स्वतःच्या स्वभावामध्ये बदल म्हणजे परिक्रमा जेव्हा मी करत होतो, तर काही दिवसपर्यंत तर काही असा विशेष असा बदल जाणवला नाही आहे. हम्म. परंतु जसे जसे दिवस परिक्रमेचे समोर समोर सरकत होते, हम्म. तर परिक्रमा म्हणजे तसं एक आपली कायिक, एक वाचिक आणि एक मानसिक आपलं तप होत असते तप परिक्रमेमध्ये. होत आपलं असतं. कायिक बरोबर. तप होते, वाचिक तप होते आणि मानसिक तप होते. हम्म. आणि चालत राहणं हे परिक्रमेतलं प्रधान कार्य असते. हम्म. तर स्वतःमध्ये बदल म्हणजे मानसिक जो स्वभाव असतो माणसाचा किंवा मानसिकता जी असते माणसाची, तर हम्म. त्याच्यामध्ये मला बदल जाणवले. शारीरिकरित्या पण मला बदल जाणवले. आध्यात्मिक पण मला बदल त्या ठिकाणी परिक्रमेमध्ये जाणवले होते. आता मानसिक बदलाची जेव्हा आपण गोष्ट करतो, तर तेव्हा नर्मदा मैयेच्या तटावरती आपल्याला सेवाच बघायला मिळते. म्हणजे त्या ठिकाणी सेवा परमो धर्म हा या तत्वावर पूर्णच्या पूर्ण परिक्रमावासियांची परिक्रमा पूर्ण होत असते. हो. हो. अनोळखी माणसं आपली सेवा करतात आणि हम्म. ती पण इतकी मन लावून करतात हम्म. की त्याची परतफेड आपण कधी करू पण शकणार नाही. बरोबर. म्हणजे त्यांनी आपल्याला बघितलं नसते किंवा त्यांना हे हम्म. माहित असतं की पुन्हा याची आपली भेट होणार नाही. बरोबर. तरी पण ते इतक्या आपुलकीने, इतक्या प्रेमाने आपली हम्म. सेवा करतात. बरोबर. तो संस्कार थोडाफार माझ्या मनामध्ये झाला. त्यानंतर नर्मदेचे दोन्ही पण तट हम्म. म्हणजे ही एक संकल्पभूमी आहे. आणि त्या ठिकाणी जर आपल्या मनातून नेहमी चांगले संकल्प निघाले, तर आपलं चांगलंच होते असं मला वाटत होतं आधीपासूनच. कारण की नर्मदेचा तट म्हणजे त्याची महिमा सगळ्यांना माहित आहे की बा या हो. ठिकाणी साधू संत, हम्म. देवी देवतांनी सगळ्यांनी परिक्रमा केलेल्या आहेत, हो. तपश्चर्या केलेल्या आहेत. त्यांची ऊर्जा त्या ठिकाणी काम करते आहे त्या तटावरती. तर आपल्या मनातून जो संकल्प निघायला पाहिजे, तर तो चांगलाच निघाला पाहिजे. आणि नर्मदेचा तट हा सेवा करणाऱ्या लोकांचा तट आहे. हा तप करणाऱ्या लोकांचा तट आहे.
तर त्या ठिकाणी माझ्या मनातून एक संकल्प निघत होता की बा परमेश्वरा, नर्मदा मैया सगळ्यांना चांगलं कर. आणि मी स्वतःला एक ऑर्डर दिली होती स्वतःच्या ब्रेनला. आणि ऑर्डर अशी दिली होती की माझ्या डोळ्यांनी जो पण व्यक्ती दिसल दिवसभरामध्ये त्या प्रत्येकाचं तू कल्याण करत जा. बरोबर. मी नर्मदेसारखं जप म्हणत जाईल आणि त्या जपाचा अर्थ तू हा काढत जा. अशा प्रकारचा संकल्प मी माझ्या मनासोबत घेतला होता. याच्यामुळे काय आलं की स्वभावामध्ये बदल पडतो, आपलं आत्मिक शुद्धीकरण वाढते. हम्म. त्यानंतर परिक्रमेमध्ये मैया आपला संयम जो आहे तो संयम वारंवार तपासत असते किंवा याचे पेशन्स किती आहेत. तर आपला संयम वारंवार मैया जेव्हा तपासते आणि ती जेव्हा तापवते म्हणजे तप करून घेते आपल्याकडून. म्हणजे प्रत्येक पावला गणित आपल्याकडून ते आपल्याला ती तापवत असते आणि आपल्याकडून ते तप पण करून घेत असते. तर त्याच्यामुळे आपल्या स्वभावामध्ये एक संयम निर्माण होतो आणि तो पेशन्स ज्याला आपण म्हणतो त्या पेशन्स वाला आपला स्वभाव तयार होतो. त्यानंतर परिक्रमा म्हणजे जीवनातील श्रेष्ठतम आनंदोत्सव मी त्याला म्हणल किंवा 4 महिने 5 दिवस किंवा 125 दिवस जे मी परिक्रमेमध्ये होतो तर तो संपूर्ण माझ्या जीवनातला एक श्रेष्ठतम आनंदोत्सव होता असंही पण मला वाटते. कारण की ती स्वतः आनंददायिनी आहे आणि मयाची अनेक रूपे आपल्याला बघायला मिळतात. निसर्ग पाहायला मिळतो, पशु पक्षी पाहायला मिळतात, महाभूतांसोबत आपण जातो, नर्मदेचे स्वच्छ तट आपण बघतो, तिची निर्मळता आपण बघतो. सतत वाहत राहण्याचा संदेश पण मैया आपल्याला परिक्रमेमध्ये असताना देत असते. ती अखंड आणि सतत कितीतरी युगांपासून वाहत आहे तर तो पण संदेश आपल्याला ती देत असते. आणि नर्मदेच्या मार्गामध्ये कितीतरी पहाड आले, कितीतरी दगडधोंडे आले, कितीतरी संकट तिथला पण आलेले आहेत, पण ती सगळ्या संकटांना पार करून त्या ठिकाणी वाहत आहे. तर हाही पण एक मेसेज, हाही पण एक संदेश नर्मदा मैया आपल्याला परिक्रमा करत असताना देत असते. आणि तसंही पण आपण जर बघितलं तर आपल्या दैनंदिन कार्यापासून, आपल्या दैनंदिन व्यवहारापासून, आपल्या कुटुंबापासून आपण दूर होत असतो तिथे. त्या ठिकाणी नर्मदा तटावर जेव्हा येतो तर व्यवहार आपले घरी राहतात, कुटुंब आपलं घरी असते. त्यानंतर आपलं दैनंदिन कार्य म्हणजे आपलं रुटीन त्या ठिकाणी वेगळं असते, घरचं वेगळं असते, तिथलं वेगळं असते. तर याच्या आधी घडलेल्या ज्या घटना आपल्या मनामध्ये असतात, समजा उदाहरणार्थ समजा काही कटू प्रसंग असतील, काही गोड प्रसंग असतील, तर त्या आपल्या मनामध्ये साठवलेले असतात. तर त्या प्रसंगांसोबत एक आपलं नातं जुळते, त्यातून आपण चांगले अर्थ काढत असतो. आणि भूतकाळात स्वतःविषयीचं आपण प्लॅनिंग पण करत असतो. म्हणजे भविष्यातील स्वतःच्या विषयीचं आपण प्लॅनिंग पण करत असतो, स्वतःच्या विषयीचे आपण संकल्प पण त्या ठिकाणी महिला आपण नेहमी सांगत असतो. आणि हे सगळं कार्य मौनामध्ये राहून होत असते. आणि मला जी सगळ्यात महत्वाची गोष्ट आवडली तर त्या ठिकाणी स्वतःसोबत संवाद आपल्या फॅमिली लाईफ मध्ये आपण करूच शकत नाही. स्वतःसोबत संवाद फक्त नर्मदाच्या मैयाच्या तटावरती परिक्रमेमध्ये असताना, जेव्हा तुम्ही एकटे परिक्रमेमध्ये असतात तेव्हा स्वतःसोबत एकदम छान संवाद त्या ठिकाणी होत असतो. तर स्वतःच्या अंतर्मनासोबत आपण त्या ठिकाणी बोलत असतो. आणि संकल्पभूमी आहे ती, तर त्या ठिकाणी तर आपण जे पेरू ते होतेच. आणि नर्मदेची भूमी एकदम सुपीक भूमी आहे, ते ऊर्जेवान भूमी आहे. तर जे संकल्प त्या ठिकाणी आपण घेऊ तर ते संकल्प आपल्या भविष्यासोबत आपल्या म्हणजे आपलं भविष्य निर्माण करत असतात. तर त्या ठिकाणी अशा प्रकारचा फरक थोडासा मला माझ्या मानसिकतेमध्ये जाणवला. आणि एक रिफ्रेश होता. आपण जसं आपण मोबाईल सायलेंट मोडवर टाकून देतो किंवा कधी कधी डाटा जास्त आला तर आपण काढून टाकतो, तर तशा प्रकारचा आपला डाटा त्या ठिकाणी डिलीट होतो आणि रिफ्रेश होऊन परिक्रमेतून आपण परत त्या ठिकाणी येत असतो. तर ही खूप मोठी शिदोरी मैया आपल्याला देत असते. बरोबर. आणि दुसरी गोष्ट अजून सांगायची म्हणजे गुरसीमध्ये मला भिक्षा मागण्याचा अनुभव आला. त्याची पण एक गंमतच आहे. गंमत म्हणजे अशी आहे की पद्मघाटावरून आम्ही जेव्हा निघालो ब्रह्मांड घाटाकडे, तर मध्ये एक हॉटेल लागलं होतं आणि त्या हॉटेलमध्ये गरम गरम भजी निघून आले होते. तर सकाळी 9 वाजता आम्ही गरम गरम भजी खाल्ले. मी होतो, त्यांचा गुजराती बाबा होते. तर 9 वाजता पोटभर भजे खाल्ल्यामुळे ब्रह्मांड घाटावर गेलो 10 वाजता. आणि 10 वाजता ब्रह्मांड घाटात गेल्यानंतर त्या ठिकाणी 3-4 आश्रम आहेत. तर 3-4 आश्रमांमध्ये आम्ही दर्शनाकरता गेलो, मंदिरामध्ये दर्शन घेतले. तर त्या साधू संतांनी म्हटलं की बाबाजी बोले आप रुक जाओ, 12 बजे भोजन प्रसादी तयार हो जाती है और बाद में आगे निकल जाना. आता मला असं वाटलं, म्हटलं आपण 10 आता वाजले, 2 तास आपण मस्तपैकी चालू शकतो.
आणि 12 वाजता म्हटलं एखादा आश्रम जेव्हा लागल समोर तो, तर त्या ठिकाणी म्हटलं त्या आश्रमामध्ये आपण भोजन प्रसाद घेऊ आणि नंतर अजून परत समोर जाऊ. बरोबर. तर 3 आश्रमांमध्ये आम्हाला म्हटलं होतं की आप रुक जाइए, आप भोजन प्रसादी करके यहाँ से जाइए. परंतु मी त्या तिघांचे पण नाही ऐकलं. नमस्कार करून सॅक घेऊन निघून गेलो समोर. आणि पुढे आम्ही मग जेव्हा गेलो तर समोर एक धुवाधार होता. तर धुवाधार म्हणजे त्या ठिकाणी धबधबा होता, धुवाधार. आणि धबधब्याच्या खाली उथळ पाणी होतं. तर त्या ठिकाणी मस्तपैकी स्नान केलं. म्हटलं बा एकदा परत स्नान करूया आपण आज. परत स्नान केलं. दुपारी 3-3:30 वाजले होते. धुवाधारपर्यंत जाईपर्यंत काही आश्रम लागला नाही. आणि समोर तिथून चढाई होती. तर चढाईवरून जेव्हा गेलो तर मग थकून गेलो. मग लागली भूक. मग पोटामध्ये कावळे ओरडायला लागले. आणि पोटामध्ये कावळे ओरडायला लागले तर कोणी चहाची पण व्यवस्था करत नव्हतं रस्त्याने. कारण की ते शेतातून रस्ता आणि असंच म्हणजे वस्ती नव्हतीच कुठे. मग विचारपूस केली तर म्हणे बुरशी गाव आहे म्हणे समोर. आणि बुरशी गावामध्ये अन्नक्षेत्र आहे. तर त्या अन्नक्षेत्रामध्ये तुमची व्यवस्था त्या ठिकाणी होऊन जाईल. तर बुरशी गावामध्ये जेव्हा पोहोचलो तर संध्याकाळी 6 वाजले होते. आणि 6 वाजले होते तर तिथली लाईट गेली होती. नर्मदेच्या किनारी ते अन्नक्षेत्र आहे, तो आश्रम आहे. लाईट गेली होती. तर लाईट गेल्यानंतर मग आसन लावलं त्या अंधारामध्ये. आसन लावायला जागा मिळाली. आणि त्या दिवशी बऱ्याच लोकांना उपवास होता. 15-20 परिक्रमावासी होते, पण काही लोकांना उपवास होता. आणि मध्य प्रदेश मधला एक ग्रुप होता. तर त्यांच्यासोबत लेडीज जेंट्स सगळे होते. तर त्यांनी ते आमच्या 2 तास आधी आले होते. तर त्यांनी गावातून गौऱ्या आणल्या होत्या, काही लाकडा जमा करून आणले होते, काही साहित्य किराणा दुकानातून खरेदी करून आणलं होतं. आणि लेडीज जेंट्सचा एक ग्रुप असल्यामुळे त्यांच्या बिट्ट्या वगैरे करणं चालू होतं. बिट्ट्या करणं चालू होतं. त्यांनी वांग्याची भाजी पण केली होती. आणि तिथे जाऊन मी जेव्हा चौकशी केली तर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी आज कोणत्याच प्रकारची व्यवस्था आश्रमामध्ये नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तर सदाव्रत तुम्हाला मिळून जाईल. आणि सदाव्रत घेऊन तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने ते बनवा. आणि नंतर मग तुम्ही नैवेद्य लावून नर्मदेला तुम्ही ते ग्रहण करा. तर अशा प्रकारची व्यवस्था त्यांनी मला सांगितली. आता मला इतकं मनातून जीवावर आलं होतं. मी म्हटलं बा इतकं थकून आपण आलेलो आहोत. इतक्या थकून आल्यानंतर म्हटलं इथं अंधार पण आहे. आणि आता गावात जाऊन लाकडं कुठून आणायचे, त्या गौऱ्या कुठून आणायच्या, ते सामान कुठून गोळा करायचं. म्हटलं हे सदाव्रत देऊन देतील, ते पाणी पण कुठून आणायचं, त्याच्याकरता भांडे लागतील. तर हे सगळं टेन्शन माझ्या डोक्यावरती आलं. आणि गुजराती बाबा म्हणजे माझ्यापेक्षा वयाने मोठे, जवळपास 10 वर्षांनी मोठे, म्हणजे वडीलधारीच माझ्यासोबत होते ते. आणि ते शक्यतोवर ते मौनात राहायचे, ते जास्त बोलत नव्हते ते. तर त्यांनी काय केलं, आसन लावलं, ध्यान लावून गेलं देवीचं. आता मी गोंधळात पडलो. म्हटलं करता तर काय करता. मग मी पण थोडस 5 मिनिटं विचार केला. माझ्याकडे पाहिलं. माझ्याकडे पाहिल्यानंतर मी म्हटलं आज आपण एक काम करू. म्हटलं आपण भिक्षाच मागू म्हटलं आज या गावामध्ये. तर मी भिक्षा मागण्याचा निर्णय घेतला. तर निर्णय असा घेतला की बा आपण 5 घरी भिक्षा मागायची. तर मी माझ्याकडे भांडण नाही, काही नाही, काही नाही. मी तसाच निघालो. एक उपकरण माझ्या गळ्यामध्ये होतं. आणि जो वेश माझा होता दिवसभराचा त्या वेशामध्ये मी त्या गावामध्ये गेलो. म्हटलं 5 घरी आपल्याला भिक्षांदेही करायचा आहे. तर पहिल्या घरी मी गेलो तर तिथला जो गृहस्थ होता तर तो गृहस्थ सायकलीवर जळणारा डब्बा ठेवून बाहेर निघून आला होता. मी त्याला विषय सांगितला. मी म्हटलं बाबाजी, म्हटलं दिन भर से भूखे है और हम परिक्रमावासी है और 2 लोगों का भोजन हमें आपके यहाँ से चाहिए. तो म्हणे काही हरकत नहीं, म्हणे मी द्यायला तयार आहे, पण मैं पिसा के लाता हूँ बोले इसको, लेकिन उसके लिए समय लगेगा बोले 1-1.5 घंटे का. तब तक आप और ट्राई कर लो बोले, कहाँ पे मिलता हो तो. अगर नहीं मिला तो फिर मेरे यहाँ पे आ जाना बोले आप. म्हटलं काही हरकत नाही, भूक तर खूप लागली होती. दुसऱ्या घरी गेलो. मग दुसऱ्या 4-5 घरं सोडल्यानंतर दुसऱ्या घराचा दरवाजा उघडा दिसला मला. तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर मग उभं राहिलो त्यांच्या दरवाजामध्ये. पण उभं राहिल्यानंतर तिथे एक त्या घरातला एक माणूस होता. तर तो वरती टिनावरती बसला होता. तो टिनावरती बसला होता. तो टिना वगैरे नीटनेटके काहीतरी करून आला होता. तर मी त्याला सांगितला विषय. म्हटलं बाबाजी हम परिक्रमावासी है, दिन भर से भूखे है और हमें भिक्षा चाहिए, 2 लोगों का भोजन चाहिए आपके यहाँ से. त्यांनी माझ्याकडे पाहिलं, डोळे मोठे केले, हट केलं, असे हातवारी केले आणि मला त्यांनी हाकलून दिलं. तर मग तेव्हा माझ्या जीवाचं पूर्ण पाणी होऊन गेलं एकदम. कारण की अशा प्रकारचा अनुभव जीवनामध्ये कधीच मी घेतला नव्हता. तर एकदम पाणी होऊन गेलं. कसं तरीच वाटलं मला. एकदम घाम आल्यासारखं वाटलं आतून. जीव घाबरल्यासारखं पण वाटलं. म्हणजे तो
अपमान अपमान झाला झाल्यानंतर एकदम हा तसं काहीतरी आपल्याला वाटलं अशी सवय नाही ना. सवयच नाही कधी केलं नाही. तर नंतर मग नंतर मग 5-6 घरं अजून समोर गेलो. घाबरत घाबरतच समोर गेलो. म्हटलं आता आपण तो संकल्प केलाय, म्हटलं 5 घरी मागायचा आणि 2 घरी तर आपल्याला अपयश आलेलं आहे. आता 3 घरं आपली शिल्लक राहिलेली आहेत आणि 3 घरी नाही मिळालं तर आपण उपाशी झोपून जाऊ नर्मदेचं पाणी घेऊन, असा मी मनाशी निश्चय केला होता. ते तिसऱ्या घरी गेलो. तिसऱ्या घरी 5-6 घरं गेल्यानंतर तिसऱ्या घरी गेलो तर त्या ठिकाणी त्या घराच्या समोर रंगरंगोटी केली होती त्यांनी भिंतीवरती आणि तो हिरवा मंडप वगैरे टाकला होता. तर मग मी म्हटलं बा इथं लग्न झालेलं आहे, तर या ठिकाणी म्हटलं आपण विचारू. तर त्यांच्या 2-3 पायऱ्या चढून वरती गेलो. वरती गेल्यानंतर त्या ठिकाणी मला एक तरुणी दिसली. तिचं लग्न झालेलं होतं. तरुण मुलगी होती. जवळपास 25-30 वर्षाची असेल, हम्म, हम्म, 25-26 वर्षाची असेल ती. हम्म, तर तिला मी विषय सांगितला. मी हम्म, म्हटलं बहन जी, म्हटलं हम परिक्रमावासी है, हम्म, नर्मदा मैया की परिक्रमा कर रहे और सुबह से कुछ भोजन नहीं किया, बहुत भूख लगी, तो हमें भोजन चाहिए. तर ती आता सून वाहिली त्या घरातली. तर तिने ऐकून घेतलं आणि ती घरात धावत धावत गेली. आता घरामध्ये धावत धावत गेली आणि 5 मिनिटानंतर तिने सासूला बोलवून आणलं. हम्म, तर मग तिलाही पण मी सांगितलं. मी तेव्हा पायरीवर बसलो होतो. तो बोले ठीक है, बोले बाबाजी आप वहीं बैठो बोले. हम्म, तर ती सासूबाई आतमध्ये गेली. ती महिला आतमध्ये गेल्यानंतर मग तिने त्या लग्नातल्या पुऱ्या असतात ना, पुऱ्या सकाळच्या, तर त्या पुऱ्या आणल्या, शेव आणले, त्यानंतर मिरची दिली आणि चिवडा दिला. तर हे घेण्याकरता माझ्याकडे काहीच नव्हतं. तर मी माझ्या उपकरणामध्ये ते सगळी भिक्षा घेतली. हम्म, पण उपकरणामध्ये घेतल्यानंतर मी आश्रमामध्ये आनंदानं परत आलो आणि आनंदानं परत आल्यानंतर गुजराती बाबाचं ध्यान चालूच होतं. हम्म, त्यांना म्हटलं बाबाजी, हम दोनों भी थाली निकाल लेंगे, हमें भिक्षा मिल गई और मस्तपैकी हम भोजन कर लेंगे. तर आम्ही हम्म, नैवेद्य दाखवलं मैयाला हम्म, आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मस्तपैकी ते भिक्षा आम्ही ग्रहण केली आनंदाने. आणि त्या दिवशी रात्री मला जी झोप लागली, हम्म. तर तशी झोप मला माझ्या आयुष्यात कधीच लागली नव्हती, कारण की माझा अहंकार मला गळून पडला होता. हम्म, तर ती पण शिकवण मैया आपल्याला खरंय. त्या ठिकाणी देत असते. हम्म. म्हणजे व्यावहारिक जगामध्ये आपण विनाकारणच आपला इगो डेव्हलप करून हा, ठेवतो बरोबर. आणि त्या इगोमुळे काय होतं की त्या अहंकारामुळे आपण आपले शत्रू बनतो हा. काही दिवसानंतर. तर त्या आपल्याच अहंकाराचा त्रास आपल्याला होत असतो. हम्म, पण आपल्याला वाटते बाहेरून त्रास होऊन आला, पण त्रास आपल्या हम्म, अहंकाराचा आपल्याला होत असतो. बरोबर. ते सुद्धा शिकवण म्हणजे आपल्याला परिक्रमेमध्ये असताना देत असते. सुंदर अनुभव. परिक्रमेचं फलित काय सांगाल तुम्ही? म्हणजे परिक्रमा केली त्यामुळे तुम्हाला काय मिळालं, तुम्हाला काय वाटतं? परिक्रमा करत असताना आनंदोत्सव तर मी तुम्हाला सांगितलाच की बा हो, मला तर रोजचा आनंदोत्सव हो, होता. कारण की मी माझ्या मनाला आठवली होती की बा हम्म, आपण खूप आनंदामध्ये आहे आणि बरोबर. आनंदोत्सव आपला या ठिकाणी साजरा होणारा जीवनातला हम्म, अंतर्मनाला जाणवणारा आनंदोत्सव होता तो. त्यानंतर अजून एक मला जी गोष्ट जाणवली परिक्रमा हम्म, करत असताना, तर पंचमहाभूतांसोबत आपण त्या ठिकाणी असतो. हो, म्हणजे म्हणजे सूर्यनारायण म्हणजे अग्नी. मी त्याला अग्नीचं रूप दिलं होतं की बा अग्नी म्हणजे सूर्यनारायण. तर आपल्या डोक्यावर असतो, स्वच्छ प्रकाश तो आपल्याला देत असतो. पृथ्वीवरून म्हणजे नर्मदाच्या तटावरून आपण जेव्हा चालतो, हम्म, तर तेव्हा किनाऱ्यावरून चालता चालता ती जी तपोभूमी आहे, ती तपोभूमी अनेक युगांपासून अनेक साधू संतांनी त्या ठिकाणी तपश्चर्या केली असते, तर ते व्हायब्रेशन आपल्याला जाणवतात. त्यानंतर 100% ऑक्सिजन युक्त हवा, ज्याला वायू म्हणतो आपण, तो वायू आपल्यासोबत त्या ठिकाणी असतो. त्यानंतर आपल्या डोक्यावर छत असते विस्तीर्ण, ज्याला आपण आकाश म्हणतो. आकाश तत्व आपल्याला त्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये मिळत असते. आणि जल म्हणजे युगानुयुगे ज्या जलाच्या जवळ बसून अनेक देवी देवतांनी साधू संतांनी तपश्चर्या केलेल्या आहेत, तर त्या तपाचं व्हायब्रेशन आपल्या नर्मदा मैयाच्या जलामध्ये मिसळलेलं असतं. म्हणून ते जे जल आहे ते पवित्र आहे, ते निर्मळ आहे. त्यानंतर ते चार्ज वॉटर आपण ज्याला म्हणतो, ते चार्ज वॉटर आहे, ज्याला आपण तीर्थच म्हणतो आता. तर त्या तीर्थाभोवती सुरू असलेली आपली परिक्रमा जी असते ना, तर त्या माध्यमातून आपल्याला जो लाभ त्या ठिकाणी नर्मदा मैया देत असते, तर त्याच्यामुळे आपल्या स्वभावामध्ये फरक पडतो. आपल्या शारीरिक फायदे पण आपल्याला भरपूर हम्म, प्रमाणामध्ये होतात. आणि म्हणूनच मी ते पुस्तक लिहिलं आहे
की बा नर्मदा परिक्रमा, अध्यात्म आणि विज्ञान, एक अनुभव. तर ते पुस्तक जे आहे तर त्या पुस्तकामध्ये या सगळ्या प्रकारचे मुद्दे मी, माझ्या मनात जे विचार तेव्हा यायचे परिक्रमा करताना रोजचे, तर ते रोजचे विचार मी त्या ठिकाणी दैनंदिनच्या रूपात माझ्या स्वतःजवळ साठवून ठेवले होते. आणि तसेच मग ते पुस्तक रूपामध्ये या ठिकाणी अंकित केलेले आहेत. तर ते पुस्तक मी घरी आल्यानंतर काहीच लिहिलं नाही आहे. ते नर्मदा मैयानीच माझ्याकडून ते लिहून घेतलं असेल कदाचित, असं मला आता वाटते. आता तर नितीन दादा, तुम्ही जे पुस्तक लिहिलेलं आहे ते प्रेक्षकांना जरा तुम्ही दाखवा. तर नर्मदा परिक्रमा करीत असताना मी माझ्या स्वतःसोबत एक सवय लावून ठेवली होती की सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय घडलं तर ते टिपण, ते लिखाण आपण मी स्वतःच लिहायचो रोज रात्री. आता बरेचदा असं झालं की कधी कधी मोबाईलची बॅटरी ऑफ होऊन जात होती. बरेचदा असं झालं की बा कुठे कुठे लाईटच नसायची. बरेचदा असं झालं की बा कोणत्या कोणत्या आश्रमामध्ये एकदम छोटासा लाईट असायचा. तर लिहायचं कसं हाही पण एक प्रश्न होता. परंतु नर्मदा मैयांनी ते लिखाण माझ्या हातून त्या तटावरच करून घेतलं. आणि ते लिखाण गेल्यानंतर मी जेव्हा घरी पाठवायचो रोजचा माझा अनुभव, तर माझी पत्नी सौ मीनाक्षी कुलकर्णी हिने ते सगळं सेव्ह करून ठेवलं होतं. आणि नंतर मी जेव्हा परिक्रमा करून घरी परत आलो, तर परिक्रमा झाल्यानंतर तिने ते प्रिंटआउट त्याच्या काढल्या होत्या. आणि प्रिंटआउट काढल्यानंतर मग मनामध्ये विचार आला की बा हे जे अनुभव आहेत तर हे अनुभव आपण प्रकाशित करायचे का. आणि त्यानंतर मग काय झालं की त्यानंतर आमच्या इथे अंजनगावच्या मठामध्ये अंजनगावच्या मठाचे मठाधीश जे आहेत जितेंद्रनाथ महाराज, तर त्यांच्याकडे मी ते लिखाण घेऊन गेलो. काही फोटो माझ्या परिक्रमेतले होते ते घेऊन त्यांच्याकडे मी जेव्हा गेलो, तर त्यांनी मला म्हटलं, म्हणे नितीन तो पुस्तक रूपामध्ये याला प्रकाशित कर आणि हे चांगले अनुभव आहेत. आता ते माझे गुरु आहेत ते आणि मठाधीश, त्यांनी जो आदेश दिला तो शिरसावंत असतो. तर तोपर्यंत माझी द्विधा मनस्थिती होती, पण त्यांनी आदेश दिल्यामुळे मग ते समोर काही म्हणजे आर्ग्युमेंटच नव्हतं. तर मग मी ते पुस्तक जे आहे तर पुस्तक रूपामध्ये त्याला आणण्याचा पूर्ण निर्णय घेतला. आणि या पुस्तकाला नाव दिलं की बा नर्मदा परिक्रमा एक अनुभव, अध्यात्म आणि विज्ञान. म्हणजे नर्मदा परिक्रमा केल्यानंतर आपले आध्यात्मिक प्रगती कशी होते आणि याच्या मागे विज्ञान कोणतं लपलेलं आहे. विज्ञानासोबत त्या परिक्रमेची जोड लावण्याचा प्रयत्न माझ्या लिखाणातून झाला असं मला वाटते. 4 तारखेला म्हणजे 4 फेब्रुवारीला नर्मदा जयंतीच्या दिवशी या पुस्तकाचा भव्य प्रकाशन कार्यक्रम अचलपूरला घेण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये परिक्रमावासी पण भरपूर आले होते. त्यांचाही पण सत्कार त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि सोबत गावातली जे प्रतिष्ठित मंडळी होती, नर्मदा भक्त होते, ते सर्व लोक आले होते. जवळपास 300-350 लोकांच्या मध्ये या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा झाला. या पुस्तकाच्या प्रकाशनाकरता एक माझी मैत्रीण आहे, वर्गमैत्रीण प्रज्ञा नावाची, तर त्या ठिकाणी ती मुंबईच्या कोर्टामध्ये ती जज आहे, न्यायाधीश आहे ती. तर तिला पण हा विषय आवडला होता, तर ती सुद्धा या प्रकाशनाकरता आली होती. आणि राष्ट्रीय नर्मदा सेवा संघाचे जे सहसंघटन मंत्री आहेत राजेशजी राठोड, आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे 25 वर्षापासून पूर्णवेळ कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी येऊन या पुस्तकाचं प्रकाशन केलं. तर हे पुस्तक बऱ्याच लोकांनी घेतलेलं आहे, वाचलेलं आहे. त्याच्या प्रतिक्रिया माझ्या फेसबुकच्या पेजवर मी दिलेल्या आहेत. आणि भरपूर लोकांनी मला भरभरून शुभेच्छा पण दिल्या आणि अभिप्राय पण खूप छान दिले या पुस्तकाचे. तर 325 पानांचं हे पुस्तक आहे. आणि हे पुस्तक जर समजा कोणाला वाचायला लागत असेल तर त्यांनी ऍड्रेस जर पाठवला तर मी कुरिअरनी, पोस्टाने त्यांच्या ऍड्रेस पर्यंत पुस्तक पोहोचण्याची सेवा पण देऊन राहिलो आहे. जवळपास 600-700 प्रती माझ्या आतापर्यंत गेलेल्या आहेत. 1000 पुस्तकं मी छापले होते. आणि सगळ्यांनीच या पुस्तकाची तारीफ केली. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हे आहे की हे पुस्तक मी नाही दिलं, हे नर्मदा मैयांनी माझ्या हातून लिहून घेतलं. अजून एक गोष्ट स्पष्ट करतो की याच्या आधी मी आतापर्यंत एक निबंध सुद्धा दिला नव्हता. ही बुद्धी पण मैयाने दिली आणि करून पण मैयानेच माझ्या हातून घेतलं. तर अशा प्रकारचं हे मॅजिक, म्हणजे हा चमत्कार माझ्यासोबत घडलेला आहे. तर तुम्ही मला जो प्रश्न विचारला होता की बा तुमच्या स्वभावामध्ये काही फरक पडला आहे का, तर स्वभावामध्ये फरक पडला, एकाग्रता वाढली. म्हणजे मन माणसाचं चंचल असते, पण त्या ठिकाणी आपण जेव्हा परिक्रमेत राहतो तर आपल्या मनाची एकाग्रता जी आहे
ते एकाग्रता आपली वाढते, हम्म. चंचलता आपली कमी होते, मनामध्ये विनाकारणच कोणत्या एखाद्या गोष्टीबद्दल भीती निर्माण होत असते आपल्या. हा. परंतु परिक्रमेमध्ये असताना, परिक्रमेमधून आल्यानंतर हम्म. विनाकारणची जी भीती असते मनातली, ती माझी पूर्णच्या पूर्ण नष्ट होऊन गेली. म्हणजे निर्भय ज्याला म्हणतो, तो निर्भयता माझ्यामध्ये आलेली मला जाणवते. आपण माझ्या स्वभावातला एक फरकच आहे. स्पष्ट बोलायला लागलो मी. पहिले कसं होतं की पहिले एखाद्या व्यक्तीला हम्म. नाही म्हणणं म्हणजे कसं कसं काय हम्म. करावं, आता नाही कसं म्हणायचं, हम्म. असं असं वाटत होतं. पण आता एक तर हो किंवा एक तर नाही, असं स्पष्ट वक्ता ज्याला म्हणतो, तर Yes. स्पष्टता माझ्या बोलण्यामध्ये येऊन राहिलेली आहे. हम्म. त्यानंतर मौनात राहण्याची माझी सवय झाली. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला बोलायचंच नाही आहे, तर त्या ठिकाणी मी मौनच राहून राहतो आणि अर्धा दिवस मौन राहतो. किंवा मागच्या वेळेस मी नवरात्रामध्ये तर पूर्णच्या पूर्ण 9 दिवस मौनामध्ये राहिलो होतो. तर मौनामध्ये राहण्याची जो स्वभाव आहे माझा, तो स्वभाव पण मला आता मौनामध्ये राहण्याचा माझा होऊन राहिलेला आहे. त्यानंतर दररोज देवपूजा करणे, नर्मदाष्टक म्हणणे, नर्मदेची आरती करणे, नर्मदेचा जप करणे, श्रीनामाचा जप करणे, तर हे दिनचर्येतले माझे भाग होऊन गेलेले आहेत. ती पण गोष्ट माझ्या स्वभावामध्ये आलेली आहे. बरोबर. आणि माझ्या मनावर संस्कार झाला, माझ्या बुद्धीवर संस्कार झाला आणि सकारात्मकतेच्या हिशोबाने मी माझ्या जीवनाकडे पाहायला लागलो. कारण की जीवन हे सकारात्मक आहे आणि सकारात्मकच्या हिशोबानेच ते आपल्याला जगायला पाहिजे असं मला वाटते. माझी सहनशक्ती वाढली. तणाव माझ्या मनावर कोणत्या प्रकारचा तणाव येत नाही. बरोबर. त्यानंतर सर्वश्रेष्ठ जीवन जगण्याचं पॅकेज आपल्याला परिक्रमेतून मिळालं असं मला नेहमी वाटते. हम्म. आणि चालताना काय होतं की चालताना आपले जे चक्र असतात ना, म्हणजे मूलाधार चक्रापासून तर सहस्रधार चक्रापर्यंत, तर चढ उतार याच्यामुळे आपल्या श्वासाची गती प्रत्येक वेळेस चेंज होत असते, बदलत असते. कधी कधी मूलाधारापासून तर सहस्रधारापर्यंत श्वास घ्यावा लागतो चालताना. कधी कधी नाभी चक्रापासून तर आपल्या सहस्रधारापर्यंत श्वास जातो. तर याच्यामुळे आपल्या चक्रांची जी गती आहे, ती चक्रांची गती पण आपली वाढलेली असते. एकसारखं चालण्यामुळे आपल्याला भरपूर व्यायाम होतो. त्याच्यामुळे रक्ताभिसरणाची जी क्रिया असते आपल्या शरीरातली, ती व्यवस्थित चालते. त्यानंतर चालताना आपल्याला नेहमी सतत घाम येतो आणि जेव्हा घाम येतो तर शरीरातले अनावश्यक विषारी पदार्थ आपल्या घामाच्या वाटे बाहेर निघून जातात. ते टॉक्झिन पूर्ण निघून जातात. त्वचा स्वच्छिद्र होते, तगतगी होते. त्यानंतर आपल्या शरीरावर आणि अंतर्गत अवयव जे आहेत शरीरातले, तर याच्यावर जी अनावश्यक फॅट जमा होते, ज्याला आपण चरबी म्हणतो, जसं आपल्या हृदयाच्या भोवती अनावश्यक फॅट जमा होते, आपल्या किडनीच्या भोवती अनावश्यक फॅट जमा होते, आपल्या स्वादिपुंडाच्या भोवती, यकृताच्या भोवती जसं अनावश्यक फॅट, आपल्या बॉडी फॅट म्हणजे इंटरनल जे पार्ट आहेत बॉडीचे, तर त्याच्या भोवती अनावश्यक फॅट जमा होते, त्याला आपण विजरल फॅट म्हणतो. तर ते विजरल फॅट जेव्हा कमी होऊन जाते, तर श्वसन नलिका आपली दुरुस्त होऊन जाते, तिचं कार्य चांगलं चालते. त्यानंतर आपल्या रक्तवाहिन्यांचं कार्य चांगलं चालते, आपलं ब्लड प्रेशर नॉर्मल राहते, आपली शुगर लेवल नॉर्मल राहते आणि याच्यामुळे आपल्या ऊर्जेची पातळी वाढते. म्हणजे आपल्या शरीरातले बरेचसे अवयव असे असतात की जे थोडेसे त्यांची कार्याची गती कमी झालेली असते, तर ते कार्यान्वित होतात सतत चालत असल्यामुळे. तर हाही पण एक परिक्रमेतला खूप मोठा शारीरिक बदल आपल्याला स्वतःलाच जाणवतो. आणि काही प्रसंग माझ्यावर असे पण आले होते, सगळ्यांवरच येत असतात, किंवा नर्मदा परिक्रमा करत असताना बरेचदा आपल्याला लोक म्हणतात की बाबाजी गाडी पर बैठ जाइए, मैं आपको छोड़ देता हूँ, बाबाजी आपका सामान तो दे दो. अशा प्रकारचे प्रसंग घडतात. आपल्या समोरून कितीतरी परिक्रमावासी त्या गाडीवर बसून जाताना मी पाहिले आहेत, दिसतात पण. आणि त्यांना असं वाटतं की बा आता इथे आपल्याला कोण पाहणार आहे, आपण पायी गेली काय, कोणाच्या गाडीवर बसून गेली काय, कोण पाहणार आहे, तर असं पण बऱ्याच लोकांना वाटते. तर ते परिक्रमा खंडित करण्याकरता सुद्धा मैया आपली परीक्षा पाहत असते. परंतु जेव्हा मी गौघाटावरचा संकल्प घेतला होता, तर संकल्प घेतल्यानंतर मी मैयाला एकच सांगितलं होतं, मॅडम मैया संकल्प तर घेतला, पण आता परिक्रमा तूच माझ्या हातून, म्हणजे तूच माझी परिक्रमा पूर्ण करून घे. माझ्या पायामध्ये तेवढी शक्ती दे, माझ्या पायामध्ये तेवढं बळ दे, मला तशा प्रकारची बुद्धी दे. मी आणि माझं सामान हे दुसऱ्याच्या वाहनावर गेलं नाही पाहिजे, याची दक्षता तू घे. मी तेव्हाच घेतला होता. त्या संकल्पाचं रक्षण मैयाने केलं. मैयाने खूप तिच्या पाठशाळेतून मला पाठवलेलं आहे. तिने अशा प्रकारची शिदोरी मला दिली की जे शिदोरी जन्मोजन्मीपर्यंत माझ्यासोबत राहील, अशा प्रकारची तिने मला
संस्कारित करून मला त्या ठिकाणी तिने पाठवलेलं आहे. माझ्या आत्म्यावर तिने संस्कार केलेले आहेत. एकाने मला विचारलं होतं परिक्रमेत असताना, किंवा याचं फलित काय, परिक्रमेचं फलित तुम्ही काय समजता, आणि त्याचं उत्तर मी असं दिलं होतं की बा आपल्या व्यावहारिक, आपल्या सांसारिक दुनियेतून जेव्हा आपण नर्मदा परिक्रमेमध्ये येत असतो, हम्म, तर तेव्हा आपल्या आत्म्यावरती चिरकाळ टिकणारे संस्कार होत असतात हम्म. परिक्रमा करत असताना. म्हणजे आपल्या आत्म्यावरती चिरकाळ टिकणारे संस्कार परिक्रमा करत असताना आपल्यावर आपसुकच होत असतात. आपण आयुष्यभर कमावलेली प्रतिष्ठा असते, आपले पद असतात, आपलं धन असते, आपला सन्मान असते, याचा प्रभाव काही दिवसपर्यंत आपल्यावर राहतो. हम्म. परंतु या परिक्रमेतील दोन्ही तटावर तपसाधना केलेल्या महान तपस्वींचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात, आणि याच्यामुळे आपल्याला नव ऊर्जा मिळते आणि आपली आत्मोन्नती होते. तर अशा प्रकारचा संस्कार हा चिरकाळ टिकणारा हम्म. आपल्या आत्म्यावर परिक्रमेमध्ये होत असतो. बरोबर. तर हे फलित माझ्या परिक्रमेचं आहे असं मला वाटते. बरोबर. फार सुंदर तुम्ही सांगितलं. माझ्या ज्ञानात पण भर पडली तुमच्याबरोबर आज बोलून. बऱ्याचशा गोष्टी मी पण नवीन ऐकल्या. तर ह्याच नोटवर आपण आपली ही मुलाखत आज संपवूया. नितीन दादा, तुम्ही फार सुंदर मुलाखत माझ्या चॅनलला दिली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.